हॅलो, सिम्प्लिफाईडच्या सिरीज 3मध्ये तुमचं स्वागत आहे. सिम्प्लिफाईडमध्ये आपण आज डिस्कस करणार आहोत छाबार पोर्टबद्दल. तुम्ही आधीचे जर 2 व्हिडिओज बघितले तर तुम्हाला कळेल सिम्प्लिफाईड सिरीज काय आहे ती. पण सिम्प्लिफाईडमध्ये आपण करंट अफेअर डिस्कशन करत असतो. काही जे महत्त्वाचे इश्यूज आहेत ते थोडेफार आपण जस्ट असंच कॅज्युअली डिस्कशन करत असतो. ते परीक्षेच्या दृष्टीने पण तितकेच महत्त्वाचे असतात. तर छाबार पोर्टबद्दल जर बघायला गेलं तर तो भारताच्या दृष्टिकोनातून आणि इराणच्या दृष्टिकोनातून दोघांच्याही दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा आहे. भारतासाठी तर त्याचं महत्त्व हे स्ट्रॅटेजिक आणि इकॉनॉमिक इम्पॉर्टन्सचं आहे आणि इराणसाठी तर तो डेव्हलपमेंटचा सगळ्यात महत्त्वाचा प्रोजेक्ट असणार आहे आणि त्यांच्यासुद्धा आर्थिक विकासासाठी तितकाच तो महत्त्वाचा आहे. आता छाबार पोर्टची जर तुम्ही लोकेशन बघितली तर छाबार पोर्ट हा इराणच्या ईस्टर्न साईडला आहे. ठीक आहे, इराणच्या ईस्टर्न साईडला म्हणजे पाकिस्तानच्या बाँड्रीला जो त्या पाकिस्तानचा जो पोर्ट आहे गद्वार पोर्ट जो चायना डेव्हलप करते त्याच्यापासून जास्तीत 72 किलोमीटरवरती हा एक पोर्ट आहे जो आपण डेव्हलप करणार आहे. आता इराणला बघायला गेलं तर 2 प्रोजेक्ट इराणमध्ये एलईडी आहेत. म्हणजे एक प्रोजेक्ट एलईडी आहे त्यांचा म्हणजे बंदर अब्बास. बंदर अब्बास हा त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा आत्तापर्यंतचा आहे. पण बंदर अब्बासला लिमिटेशन असे आहेत की बंदर अब्बास हा शॅलो वॉटरमधला पोर्ट आहे, डीप ओशनिक पोर्ट नाही आहे. त्याच्यामुळे खूप मोठे कन्साइनमेंट्स साठी इराण UAEवर डिपेंड राहतं. ते बंदर अब्बासमधून ट्रेड करत नाहीत किंवा ते लिमिटेड ट्रेड करतात. त्याच्यामुळे त्यांना असं एक पोर्ट हवं होतं की ज्याच्यामधून त्यांना इराणसाठी महत्त्वाचा मेजर प्रोजेक्ट उभा राहील आणि मेजर पोर्ट उभा राहील ज्याच्या थ्रू ते कोणावरही डिपेंड न राहता इंडिपेंडेंटली ते ट्रेड करू शकतात असं. आणि मग ती जी लोकेशन आली ती म्हणजे छाबार पोर्ट. आता छाबारचं जॉग्राफिकल लोकेशन बघितलं तर तुम्हाला दिसेल की पाकिस्तानच्या बाँड्रीच्या जवळच आहे आणि जो बलुचिस्तानचा प्रांत आहे तो आणि भारत त्या प्रोजेक्टमध्ये इंटरेस्टेड होता. 1974 पासून साधारणपणे आपण ह्या प्रोजेक्टच्या मागे आहोत आणि स्वतः त्यांचे जे लास्ट शहा होते इराणचे त्यांनीसुद्धा त्याला इम्पॉर्टन्स दिलं होतं. पण ते रखडलं पुढे 2003ला त्याला म्हणजे ते पुन्हा सुरुवात झाली. पण पुढे परत इराणवरती सँक्शन्स वगैरे आले आणि मग कुठेतरी जाऊन परत 2016ला त्याचं सगळं प्रकरण ते पुढे आलं. 2018ला छाबार पोर्टमध्ये भारताने खूप चांगलं काम केलं होतं बेसिकली. आणि तुम्हाला माहिती आहे की 2018ला पहिली कन्साइनमेंट भारताने अफगाणिस्तानला पाठवली वाया छाबार पोर्ट. आणि त्याचं हे महत्त्वपूर्ण असं झालं की अफगाणिस्तान आणि सेंट्रल एशियाशी जो भारताचा पुढचा संबंध असणार आहे तो पूर्ण संबंध हा आता पाकिस्तानवरती आता डिपेंड नसणार आहे. कारण आपल्याला जेव्हा अफगाणिस्तानशी कुठलेही रिलेशन बनवायचे असतील आपल्याला तेव्हा आपल्याला पाकिस्तान थ्रू जावं लागत होतं. सो कुठेतरी आता हा जो प्रकरण आहे हे थांबू शकतं आणि आपण छाबार पोर्ट थ्रू जाण्याचा प्रयत्न आपण करत होतो. ठीक आहे, त्यामुळे छाबार आणि मुंबईचं जर बघितलं तर काहीतरी 843 नॉटिकल माईल्स एवढंच ते अंतर आहे. त्याच्यामुळे आपल्याकडचं गुजरातची बंदरं आहेत, मुंबई पोर्ट आहे, तिथून ते बरोबर आपल्याला जवळ आहे. एकदा इराणमध्ये पोचलो की इराणमधून मग इराण कारण इराण पण आपला बिझनेस पार्टनर पण खूप चांगला आहे ऑइलच्या संदर्भामध्ये पण. आणि पुढे अफगाणिस्तानमध्ये तर आपले खूप वेगळे संबंध आहेत. स्ट्रॅटेजिक इम्पॉर्टन्स खूप अफगाणिस्तानला आहे आपलं. ठीक आहे, आणि अफगाणिस्तानचा मित्रराष्ट्र पण आहोत आपण. सो अफगाणिस्तानमध्ये आपलं स्थान बळकट करणं, त्यातून पुढे सेंट्रल एशियामध्ये स्थान बळकट करणं हे भारताचं जे स्ट्रॅटेजिक रिलेशन्स आहेत त्याच्यासाठी छाबार पोर्ट अत्यंत महत्त्वाचं होतं. गद्वार पोर्टच्या अगदीच बाजूला असल्यामुळे कुठेतरी त्याचा डिफेन्सच्या दृष्टिकोनातून पण एक विचार होता. पुढे काय झालं की ज्या वेळेला हे सगळं डेव्हलपमेंट होत होती तर आता तिथे खो असा बसला आहे की जो तिथून पुढे रेल लिंक होता जो इराणच्या बाँड्रीनी अफगाणिस्तानच्या बाँड्रीनी पुढे जाणार होता सेंट्रल एशिया वगैरे, त्याचा पुढचा टप्पा तर सेंट्रल एशिया होता. त्या रेल लिंक प्रोजेक्टमध्ये इंडिया पहिल्यांदा होता. आणि नेमकं काय झालं की त्या रेल लिंक प्रोजेक्टमध्ये आता चायनाने इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. तो प्रोजेक्ट भारताच्या हातातून गेला. आपलं छाबार पोर्ट ते झैदान असा जो एक एरिया आहे म्हणजे झैदानच आहे, जादान रेल्वे लिंक प्रोजेक्ट, तो रेल्वे लिंक प्रोजेक्टमध्ये भारत हा पहिला पार्टनर होता. आणि आता इराण त्या रेल्वे लिंकमध्ये इराणचा पार्टनर आता भारत नाही आहे. कारण चीननी जवळपास $400 बिलियन इतकी मोठी इन्व्हेस्टमेंट त्यांनी आता केलेली आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे कुठेतरी आंतरराष्ट्रीय जे काही राजकारण सांगतात किंवा जे तज्ज्ञ आहेत ते म्हणतात की भारताचा हा काहीतरी डिप्लोमॅटिक फेल्युअर आहे. आता तो कसा आहे काय आहे तो नक्कीच आहे, पण त्याच्यामागची कारणं काय, कारण एवढी मोठी अमाऊंट आता चीन त्याच्यामध्ये इंटरफेअर करणार आहे. भारताच्या पुढच्या ज्या आहेत मुवमेंट्स आहेत सेंट्रल एशियापर्यंत आपल्याला जायचं होतं. ठीक आहे, वाया छाबार पोर्ट आणि पुढे तो रेल्वे लिंकचा प्रोजेक्ट, तो ही कुठेतरी आपली स्ट्रॅटेजिक मूव आहे ती आता मागे पडलेली आहे असं आपण म्हणू शकतो. कारण चायनाने पूर्ण सेंट्रल एशिया काबीज करण्यासाठी इकॉनॉमिकली दृष्ट्या त्यांनी हा प्रोजेक्टमध्ये $400 बिलियन इराणला दिलेले आहे. म्हणजे आता ह्यानी इराणला का ही रेल्वे लिंक महत्त्वाची होती ज्याच्याकडे भारताचं म्हणू शकतो आपण दुर्लक्ष झालं होतं.
ठीक आहे, किंवा आपण दिरंगाई झाली, त्याचा फायदा चीनने घेतला. तर बेसिकली तुम्ही जर इराणचं जर बघितलं तर इराणची 90% ऑफ द पॉप्युलेशन ही इराणच्या वेस्ट साईडला राहते आणि ईस्ट साईडला त्यांच्याकडे एवढी पॉप्युलेशन नाही आहे. तर छाबार पोर्ट डेव्हलप झाल्यानंतर तिथे जो इन्फ्रा उभा राहील त्याच्यामुळे त्यांना तो एरियासुद्धा डेव्हलप करता येईल आणि पॉप्युलेशन त्यांना डायव्हर्ट करता येईल. सो मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट ही गरज होती इराणची आणि त्याच्यासाठी हा रेल्वे लिंक प्रोजेक्ट छाबार पोर्टपासूनचा जो जिदानपर्यंत जातो तो खूप महत्त्वाचा होता आणि तिथून पुढे सेंट्रल एशियामध्ये जाणं. सो असा हा सगळा इम्पॉर्टंट प्रोजेक्ट आता सध्या तरी भारतातून गेलेला आहे. चायनाची जर तुम्ही मुवमेंट बघितली तर चायनाची मुवमेंटमध्ये तुम्हाला एक साधारण कळेल की चायना फक्त डिफेन्सनी फक्त अटॅक्स नाही करत पुढे येण्यासाठी किंवा फक्त बाउंड्री, त्यांनी इकॉनॉमिकदृष्ट्याच पूर्ण जगामध्ये अनेक ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केलेली आहे. सेंट्रल एशिया असेल, आफ्रिका असेल, एशियनच्या कंट्रीज असतील भारताच्या आजूबाजूच्या त्याही. सो आर्थिक ताकद तितकीच महत्त्वाची ठरते चायनाची आणि त्याच्या थ्रूच ते काय करतात, विविध देशांच्या पूर्ण प्रोजेक्ट्सवरती पाणी फेरतात. त्यातलं भारत हे एक उदाहरण आहे की कशा पद्धतीने हा रेल्वे लिंकचा प्रोजेक्ट भारताच्या हातातून गेला आहे. आता पुढे काय असेल, पण सेंट्रल एशियाचं महत्त्व होतं भारताला आपल्याला एक्सपांड करण्यासाठी, बिझनेससाठी, सगळ्या गोष्टीसाठी. तर कुठेतरी आता हा गोष्ट थोडंसं अडकाठी आलेली आहे. तर तुम्हीसुद्धा आता काय करा की छाबार पोर्ट, बंदर अब्बास पोर्ट, हे जे आफ्रिकन पोर्ट्स वगैरे आहेत महत्त्वाचे, ठीक आहे, मिडल ईस्टचे पोर्ट आहेत, म्हणजे इंडियन ओशनमधली जी काही जॉग्राफिकल स्ट्रॅटेजिक इम्पॉर्टन्स आहे भारतासाठी ते महत्त्वाची गोष्टी बघून घ्या. तुम्हाला कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनमध्ये पण ती कामाला येईल, इंटरव्ह्यूजमध्ये पण कामाला येतील, कारण त्याचं आर्थिक महत्त्व आहे. कुठल्याही भूगोलिक गोष्टीचं फक्त भौगोलिक महत्त्व नसतं, तर त्यामध्ये काही आर्थिक गोष्टी पण असतात, स्ट्रॅटेजिक गोष्टी पण असतात. त्याही तुम्ही एकदा बघून घ्या. त्याच्या संदर्भात वेगवेगळे आर्टिकल्स होता. काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका आणि सिम्प्लिफाईड सिरीज ही अशीच तुम्ही बघत राहा. आपण पण प्रयत्न करतो आहे की ह्या सिरीजचे जास्तीत जास्त पार्ट आठवड्यामध्ये यावेत, सो जे की तुमच्यापर्यंत पोचतील. तुमच्या रिस्पॉन्सवरती या सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत. सो तुम्ही फक्त सिम्प्लिफाईडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट टाका, तुमच्या ज्या काही सजेशन असतील, डिमांड असतील. गायडन्सची पूर्ण टीम तुमच्या बरोबर आहे. थँक्यू.